विसावा उपरांत येवकार हालींच हिंदी सिनेमाचे फामाद दिग्दर्शक राम गोपाल वर्मान वादग्रस्त ट्वीट केल्ले खातीर देशभरांत बोवाळ जाल्लो। हाचेर कारवाय जावची म्हण हिंदू जनजागृती समिती वुमन सेलान गोंय राज्य बायलां आयोगाक निवेदन पत्र भेटयलां। तशेंच जायरातांनी बायलांच्या अशील चित्रांचेर बंदी घालची म्हण मागणी केल्या। आरडीएक्स गुवाहाटी पणजेच्यान गौतम शिरोडकार। हिंदू जनजागृती समिती रणरागिणी शाखेच्या वतीने आताच आपण महिला आयोगाच्या अध्यक्षा विद्या शेठ तानावडे यांना आपण एक निवेदन सादर केलेलं आहे। हे निवेदन कशा संदर्भात आहे तर 8 मार्चला जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने 8 मार्च या दिवशी सिनेमाचे डायरेक्टर राम गोपाल वर्मा तर यांनी एक ट्विट केलं होतं। हे ट्विट म्हणजे काय तर सनी लिओन सारखं सर्व महिलांनी पुरुषांना खुश करावं अशा प्रकारचं हे ट्विट होतं आणि हा महिलांचा केलेला अवमान आहे आणि हा अवमान आपण महिला कदापि सहन करणार आहोत नाही। त्यानंतर त्यांनी माफी मागितल्यासारखं काहीतरी खोटं असं नाटक केलं आणि परत होळीच्या दिवशी त्याने काय केलं की परत महिलांसंदर्भात अवमानकारक बोलणं केलं। तर हे पण अवमान करण्यासारखं आहे आणि ह्या संदर्भात आता आपण महिला आयोगाकडे जाऊन की ह्या संदर्भात त्याच्यावरती योग्य ती कारवाई व्हावी अशी आपण मागणी करण्यात आलेली आहे आणि तशा प्रकारचं तिने आपल्याला आश्वासनही दिलेलं आहे। दुसरा भाग म्हणजे हमरस्त्याच्या बाजूला बऱ्याच ठिकाणी आपण महिलांची अश्लील होर्डिंग बघतो। तर बऱ्याच वेळा आतापर्यंत निवेदन दिलेली आहेत, तेव्हा अशा प्रकारची निवेदन इथून पुढे लागणार नाही तर अशा प्रकारची कारवाई करण्यासाठीही आपण त्यांच्याकडे मागणी केलेली आहे। तर मी अश्युरन्स असं दिला की आम्ही सांगू का हे पयली इट कम्स अंडर सायबर म्हणटकीर ते IGPक लेटर करा, पोलीस स्टेशनार लेटर करा, पोलीस स्टेशन आनी CC2 IGP लेटर करा, मागीर आमी तांकां म्हणजे तांच्यांनी कितें एक्शन घेतली तें आमी तांकां कळयतली। कोणाक IGPक लास्ट तांच्यांनी लेटर दिल्लें, हांवें जेन्ना फोन केलो ते म्हणपाक आमकां कॉपी पावूंक ना, आमी कशें एकदम हें करतले म्हणून आतां एक फावट हांवें तांकां सांगलां की तुमी पयलीं पोलीस स्टेशनार लेटर दिया आनी मागीर IGPक CC2 IGP कोणाला की ताजेर एक्शन घेया म्हणून आमचे कितें तरी आतां हे होर्डिंग्स पळय लायता न्ही बायलांच्या अगेन्स्ट तेन्ना बरें कोणाकूच बरें दिसना, आमकांय बरें दिसना। पूण कांय अशें आसा की ते आपल्या बिजनेसा खातीर ते लायता, आपलो बिजनेस वाडोवपा खातीर लायता, पूण बिफोर ते लावच्या पयलीं तांच्यांनी परमिशन घेवपाक जाय, कोणाचें कॉर्पोरेशन अथवा म्युन्सिपालिटीचें कॉर्पोरेट परमिशन घेवपाक जाय। आतां आमकां कळूंक शकना की तांच्यांनी परमिशन घेतलां वो ना हेंय आमकां कळूंक शकना। बसी जावं होर्डिंग्स लायता पळय पब्लीक प्लेसीर लायता पळय एडवर्टायजमेंट करता तांच्यांनी मोस्टली मेन म्हणजे तांच्यांनी परमिशन वेदर इट इज गव्हर्मेंट लँड ऑर वेदर इट इज प्रायवेट तांच्या ते एडवर्टायजमेंटाचें परमिशन घेवपाकूच जाय।